रसिकांना दोस्तानो नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस. दोस्तानो, माणूस जेव्हा पत्रावळीवर जेवत होता तेव्हा तो पाहुण्यांना पाहूनच फुलून जायचा. पाहुण्यांच्या स्वागतासाठी कुटुंबासह यजमानाच्या अंगणातील वेलही फुलून यायची. पण काळ बदलला आणि माणूस मातीच्या भांड्यात जेवण करायला लागला, सोबतच नात्यांना पण मातीसारखं जपायला लागला. काळ बदलला आणि माणसानं पितळेची भांडी वापरायला सुरुवात केली. तो दर 6 महिन्यांनी नात्यांना कलई करू लागला. दोस्तानो, काळ बदलला आणि माणसाला काचेची भांडी आवडायला लागली. त्या भांड्यांना एखादा छोटासा धक्का किंवा ओरखडा लागला तरी त्यांना सहन होईना. तसंच दोस्तानो, आज नात्यांचं तसंच झालंय. जसा काळ बदलत गेला तस तसं सगळाच बदल व्हायला लागला. जेवणाचं ताटही बदललं, प्लॅस्टिक आणि थर्माकॉलचं झालं. सगळे नातेसंबंध तसेच झाले, यूज आणि थ्रो झाले. म्हणून दोस्तानो, जरी हे सगळं बदलत असलं तरी आपलं नातेसंबंध आपण टिकवून ठेवलं पाहिजेत. यूज आणि थ्रो नाही झालं पाहिजेत, तरच दोस्तानो जीवनाचा आनंद आपल्याला घेता येईल, जीवनामध्ये रंगत वाढवता येईल. आणि जर हे नाही झालं तर दोस्तानो आपलं आयुष्य एकाकी होईल. नक्की एकदा विचार करा. चला दोस्तानो, आजही आपल्यासाठी सुंदर विचारांची शोधोरी ही मालिका अशीच पुढे घेऊन आलोय. चला दोस्तानो, करूया सुरुवात सुंदर विचारांना, सुंदर सुविचारांना. जेव्हा आपण एखाद्या आवडत्या व्यक्तीवर ओरडत असतो किंवा चिडत असतो तेव्हा आपल्याला त्या व्यक्तीची जास्त गरज असते. पण त्या व्यक्तीला फक्त रागावलेलंच दिसत असत. तोंडात साखर ठेवून बोलल्यानं तोंडातून शब्द गोडच निघतील असं नाही, त्यासाठी काळजातच गोडवा असावा लागत असतो. श्रीमंताकडे पाहून त्यांच्यासारखं जगण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा गरिबांकडे पाहून जगलं की आयुष्याबाबत कसल्याच तक्रारी उरत नाहीत. दुसऱ्याला चुकीचं समजण्याआधी स्वतः किती बरोबर आहात हे आधी बघायला शिकलं पाहिजे. संसार हा कुठेही आणि कसाही होत असतो, फक्त आपल्या जोडीदाराची साथ महत्वाची असते. इतकं निवांत व्हावं की जिथं डोकं ठेवावं तिथं झोप लागावी. तोंडावर एक आणि पाठीमाग एक बोलणाऱ्या व्यक्तीसोबत नेहमीच अंतर ठेवा, कारण असे लोक साथीच्या रोगापेक्षा जास्त धोकादायक असतात. गरिबाबरोबर किती जवळचं नातं असलं तर लोक लपवत असतात, पण श्रीमंत लोकांबरोबर कितीही दूरचे नाते असले तरी आवर्जून सांगत असतात. घरातील निर्णय जोपर्यंत मोठ्यांच्या सल्ल्यानं घेतले जातात तोपर्यंत घर शाबूत राहत असतं. पण जेव्हा सगळे स्वतःला मोठे समजायला लागतात तेव्हा मात्र घर फुटायला लागत असतं. गरीब, दुबळ्या, लाचार आणि मजबूर व्यक्तीला उगीच त्रास देऊ नका, कारण ती व्यक्ती कोर्ट कचेरीमध्ये नाही तर देवाच्या न्यायालयामध्ये न्याय मागत असते. आणि देवाच्या न्यायालयामध्ये पुरावा, वकालत किंवा साक्षीदारांची गरज नाही, देवाच्या न्यायालयामध्ये शिक्षेची सुनावणी होत असते. म्हणून कर्मच चांगली करत चला. सत्य हे कधीच लपून राहत नाही, ते समोर यायला थोडा वेळ लागतो,
पण ते एकदा समोर आलं की भल्या भल्यांची वाट लागत असते. चंद्र जसा दिसायला जवळ वाटत असतो तशीच काही माणसं आपल्याला जवळची वाटत असतात, पण हा फक्त आपल्या मनाचा भ्रम असतो. माणसानं कितीही डोळं झाकलं तरी देवाचं डोळं मात्र उघडच असतात, म्हणून समजू नका की आपल्याला कोणीही पाहणार नाही. तुम्ही माणसाच्या डोळ्यात धूळ फेकू शकता पण देवाच्या कधीच नाही, कारण कर्माचा हिशोब झाल्याशिवाय राहत नसतो हे पक्कं असतं. लोकांना हक्क गाजवता येत असतो पण नातं निभावता येत नाही. ज्यांच्यामध्ये स्वतःला सावरण्याची हिम्मत असते अशी लोक परक्यांकडून अपेक्षा करतच नाहीत. रोसल्यानंतर चूक भले कोणाची का असेना, बोलायला पहिली सुरुवात नेहमी तीच व्यक्ती करत असते ज्या व्यक्तीच्या मनात सर्वात जास्त प्रेम असत. आपल्याकडे पद्धत आहे, जो विश्वास ठेवतो त्याला धोका द्यायचा आणि जो धोका देतो त्याच्यावर विश्वास ठेवायचा. आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलण्याची तयारी ही असावी लागत असते. अपेक्षा आणि समाधान यात अंतर एवढंच आहे की अपेक्षा माणसाला दुःखात ठेवत असते आणि समाधान माणसाला सुखात ठेवत असतं. जपलं तर सारच आपलं आहे, नाहीतर कुणीच कुणाचं नाही, म्हणून नातं मैत्री आणि प्रेम याला वेळोवेळी जपत राहा, कारण जपलं तर प्रत्येकजण आपलाच वाटत असतो. इतरांमध्ये असणारे दोष शोधून दाखवण्यापेक्षा आपल्यामध्ये असणारे दोष शोधून काढण्यासाठी वेळ खर्च केला तर आपल्या जीवनात खूप चांगला बदल घडवून आणता येत असतो. त्यामुळे लोकांना आपल्याकडं बोट दाखवण्याची संधी मिळणार नाही.